कोलगाव इथं एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकानं दुचाकीला धडक दिली। या दुचाकीवरील महिलेला गंभीर दुखापत झाली। आज दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे। इथून प्रवास करणारे सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट बापू गवाणकर यांनी जखमींना मदत केली। आपल्या कारनं त्यांनी जखमींना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं। दारूच्या नशेत चालकाकडून हा प्रकार घडला। संतप्त स्थानिकांनी संबंधित कार जप्त करत पोलिसांना पाचारण केलं आहे। या अपघातामुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या।